आज सामन्यामध्ये साप हा किती शुभ प्राणी आहे, हिंदुत्वाचं प्रतीक आहे आणि कोणाला सापाची उपमा देणं हे काय वाईट नाही, अशा पद्धतीचा अग्रलेख सामन्यामध्ये आलेला आहे. मग मला संजय राऊत आणि त्याच्या मालकाला विचारायचं आहे, तुम्हाला एवढंच प्राण्यांवर प्रेम आहे, दुसऱ्यांना उपमा दिल्यानंतर तुम्हाला लगेच गुदगुद्या होतात. मग संजय राऊतला विचारेन की तुझ्या मुलाला बघून मी जेव्हा म्याव म्याव हा आवाज काढलेला विधानसभेच्या पायरींवर, तेव्हा तुझ्या मालकाला बर्नॉल का लावायला लागलेलं, मिरच्या का लागलेल्या, तेव्हा मला त्या रागापोटी 1.5 महिने माझ्यावर खोटी केस टाकून मला आतमध्ये का टाकलेलं. तुझ्या मालकाचा मुलगा काय वाघाची डरकाळी देतो, त्याला आता मांजर नाही बोलायचं, त्याला बघून म्याव म्याव नाही करायचं, त्याला वाघाची डरकाळी का मारायची. आणि तसं मांजर पण घरात अगर मांजर ठेवली तर गुडलक येतं असं म्हणतात. मग त्याला मांजर बोलवल्यावर बघितल्यावर म्याव म्याव केलं तर तुझा मालक जेव्हा मुख्यमंत्री होता तर मग एवढं झोमलं पण नको होतं ना. आणि तुझा मालकाचा मुलगा काय डरकाळी मारतो का. 32 वर्षाचा तरुण, त्याला विचारलं जातं तुझं लग्न का होत नाही. ही घटनाबाई सरकार आहे, अशा मुलाची कोण लग्न करणार. महाराष्ट्राच्या जमिनी विकतायत, हे मिंदे सरकार आहे, माझ्याशी लग्न करा, मी 32 वर्षाचे तरुण आहे. अशा आवाजाच्या मुलाला काय डरकाळी म्हणतात. म्हणून तर प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये विचारतात, बाबा लग्न कधी करणार. त्या महाराष्ट्राला चिंता लागायला लागली की नेमकं ह्याचं लग्न कशाशी होणार, कोणाशी नाही कशाशी होणार हे लक्षात घ्या. त्याला प्रश्न मला उत्तर कळलं असेल. म्हणून संजय राऊतने दुसऱ्याच्या प्राण्यावर उपमा दिल्यानंतर एवढ्या अग्रलेख लिहिण्यापेक्षा माझ्या मालकाच्या मुलाचं लग्न का होत नाही ह्याच्यावर जरा उद्या सामनाचा अग्रलेख लिहावा. स्वतःच्या मालकाच्या मुलाचा कंठ फुटला नाही, घटनाबाई सरकार करत महाराष्ट्रामध्ये फिरतो. पहिलं त्याच्या लग्नाची पहिली चिंता कर आणि त्याच्यावर अग्रलेख लिह. नाही तर महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरत असताना म्याव म्याव अगर आवाज उद्या काढला मग शेमड्यासारखं रडत यायचं नाही. एक तरी लक्षात ठेव. हेही सांगितलं की फडणवीस साहेबांनी मॉरिशस वरून लाठीचार्जचे आणि गोळ्या झाडण्याचे आदेश दिले. संजय राऊत काय तिथे कपडे धुवायला गेलेला काय रूम सर्व्हिस मध्ये काम करतो तिकडच्या, त्याला माहिती आहे कुठून आदेश आले. मी काल बोललो ना, आदेश काय मॉरिशस वरून आले नाहीत, कलानगर आणि मातोश्री वरून आलेले आहेत.
जरा तपासा तुमच्या मालकाचा मोबाईल तपास. विनायक राऊताला किती मेसेज केले आहेत, किती फोन केले आहेत, कोणाच्या फोनवरून केले आहेत, जरा सीडीआर तपासा. यांना हेच झोंबलंय की आमच्या फडणवीस साहेबांना छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी कार्यक्रमासाठी मॉरिशसला बोलवलेलं आहे आणि ह्याचा मालक मुख्यमंत्री असताना त्याला साधं भिवंडीला पण कोण बोलवत नव्हतं आणि हे त्याला झोपताय. बोलताय मोठी ती अमराको कंपनी रिफायनरीची ती इस्लामिक आहे. मग तुझा जो तो पेंग्विन आहे मालकाचा मुलगा, आमच्या आशिष शेलार साहेबांनी विधिमंडळामध्ये एक माहिती उघड केलेली की मुंबईचे जे काही बसेस बीएसटीच्या बसेस विकत घेण्यासाठी किंवा ज्या काही विक्री केलेल्या त्या बसेस पाकिस्तानच्या कंपनीच्या कडून आणलेल्या होत्या. त्या पाकिस्तानचा एक कंपनी निवडून तो टेंडर त्या लोकांना दिलं गेलं होतं. मग तेव्हा तुम्हाला पाकिस्तान चालतो, तेव्हा तुला त्या मालकाच्या मुलाला बोलता येत नाही, तेव्हा तुझं थोबाड उघडत नाही, जीभ जड होत नाही की पाकिस्तानचा नका आणू. पण पाकिस्तानचा एजंटच आता संजय राऊत झाले असल्यामुळे त्याला काय पाकिस्तानमध्ये काय वाईट वाटणारच नाही. आणि संजय राऊताला एक सांगितलं, तुमच्या तोंडातून मराठी माणूस आणि मराठी माणसाचं हित हे तुमच्या तोंडातून काही चांगलं ऐकायला येत नाही, काय वाटत नाही. पत्राचार मध्ये काय राहणारे काय पाकिस्तानचे होते का? कुठून आणलेले ते? काय ते जिहादी होते का? 3,500-4 हजार कुटुंबांना या संजय राऊत आणि त्याच्या पार्टनरमुळे पत्राचार मधल्या लोकांना आज ते बेघर झालेले होते. ह्या लोकांनी भ्रष्टाचार केला म्हणून ह्याला 100 दिवस पत्राचारमुळे मराठी माणसं तिथे राहत होती. जाऊन विचारा त्याला. त्या संजय राऊतला सांगतो, तुझं हिम्मत असेल तर बारसू जाण्या अगोदर तुझ्या मालकाला घेऊन पहिला पत्राचारमध्ये जाऊन उभं राहून दाखव. नाही पत्रे तुझ्या तोंडावर मारले ना त्या लोकांनी तर मी नाव माझं बदलून टाकेन. एका बाजूला मराठी माणसाला बेघर करायचं, मुंबईतून हद्दपार करायचं, त्या नावाने भ्रष्टाचार करायचा आणि मोठे मोठे लेक्चर देतोय मराठी माणसाच्या नावाने. मोठा बेळगावला चाललाय मराठी माणसांसाठी. अरे तुझ्या बुडा खालच्या त्या पत्राचार मध्ये तू आणि तुझ्या त्या पाटकरनी जो भ्रष्टाचार केला त्या लोकांना त्यांचं घर सोडायला लागले, बिचारे बेघर झालेले रडत होती. तिथे किती महिला रडत होत्या. तिथे त्या मराठी माणसांना भविष्य अंधारात टाकलं या संजय राऊतनी. त्यांची हाय लागणार ह्याला आणि मोठा चालला मराठी माणसाबद्दल बोलायला. लाज वाटत नाही तुला? बारसूला जाणार, बेळगावला जाणार, पहिल्या पत्राचारला जाऊन आणण्याची हिंमत दाखव. बॉडीगार्ड सोड, कपडे फाडून परत पाठवतील. स्वतःच बोलतो ना मी नागडा आहे, नागड्यात करून परत घरी पाठवतील तुला ते पत्राचारचे लोक. बोलतो काय 70% लोकांची सहमती नाहीये. तुला मोठं कळलं 70% लोकांची सहमती नाहीये. पहिला उद्धव ठाकरे, विनायक राऊत, या संजय राऊतला सांगेन बाकी सगळे सोड. तुझ्या पहिला राजन साळवीचं समर्थन मिळवा.
बाळासाहेबांच्या मुशीतून तयार झालेला एक सिनियर आमदार आहे. 4-4.5 लाख लोकांमध्ये निवडून येतात. तुझ्यासारखं लाचारी करून निवडून येत नाही. स्थानिक आमदारची भूमिका ही लोकांच्या बाजूनी आहे, भूमिपुत्रांच्या बाजूनी आहे. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि त्या विनायक राऊतला सांगेन, तुमच्याच पक्षाचा आज तरी जो ठाकरे सेनामध्ये आहे त्याच ठाकरे सेनाचा आमदार काय बोलतोय ते पहिलं जाऊन त्याच्या घरी बसून ऐका. त्याच्या मनाचं परिवर्तन होतोय का बघा. तो लोकांचे हित मांडतोय, लोकांची बाजू घेतोय. बोलतो बाळासाहेबांच्या पासून आमच्याकडे असा प्रथा आहे की आदेश दिल्यावर आदेश पाळते. बाळासाहेबांची गोष्ट आहे. उद्धव ठाकरेला त्याच्या मातोश्रीचा शिपाई त्याचा आदेश मानत नाही. त्याचा मुलगा तरी त्याचा आदेश मानतो का उद्धव ठाकरेचा? उद्धव ठाकरे जेव्हा पाठीच्या मानेच्या ऑपरेशनसाठी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते तेव्हा हाच आदित्य ठाकरे आणि त्याचा तो वरुण सरदेसाई आणि त्याची ती टोळी डावोसच्या नावाने बाहेरगावी मजा मारत होते. तिथून आता उद्धव ठाकरेंची तब्येत बरी होणार नाही, माझ्या वडिलांची तब्येत बरी होणार नाही म्हणून आदित्य ठाकरेला स्वतः मुख्यमंत्री बनण्याचे षडयंत्र आदित्य ठाकरे रचत होता महाविकास आघाडीच्या लोकांशी बोलण्याचे. तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांनी विरोध केला म्हणून ते सगळं प्रकरण थांबलं. जसलोकच्या कुठल्या रूम मध्ये बसून ह्या बैठका व्हायच्या सीसीटीव्ही सकट मी तिथे दाखवू शकतो. म्हणून मोठ्या समर्थनाची गोष्ट करू नका. स्वतःचेच वडील आजारी असताना मुख्यमंत्री बनण्याचे स्वप्न बघणारा हा आदित्य ठाकरे, त्याचं पहिले समर्थन मिळवायला सांगा. संजय राऊत ही पहिली माहिती खरी आहे की खोटी आहे पहिलं विचारा. म्हणून उगाच मोठ्या मोठ्या बाता मारू नका. तुम्ही तोंड उघडलं तर आज जेवढी माहिती दिली आहे ना त्याच्यापेक्षा दुप्पट माहिती बाहेर येईल. म्हणून मी पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं, तुला तुझ्या मालकाला नागळं करायचं असेल तर मग ह्या सगळ्या गोष्टी तू करत राहा. आमची इच्छा नाही या सगळ्या गोष्टी सकाळी सकाळी कपडे फाडण्याची कोणाचीच इच्छा नाही. पण उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंनी पण समजावं का हा कार्टा तुमचाही नाहीये. ह्याची इच्छा आहे की मी तुमचे कपडे फाडावे म्हणून सातत्याने बोलत बसतोय. म्हणून ही सगळी माहिती जनतेसमोर मुद्दामून आणली आहे. बारसू मध्ये परत शेवटचं तुम्हाला सांगून थांबतो. आज पण आमचे उदय सामंत पालकमंत्री उद्योग मंत्री त्या लोकांच्या बरोबर बैठक घेत आहेत विश्वास संपन्न करण्यासाठी, सरकारची भूमिका मांडण्यासाठी. काल पण आमचे कलेक्टर SP तिथे गेलेले होते बोलण्यासाठी. मी काल स्वतः कलेक्टरांची बाईट ऐकलेली आहे. कलेक्टर सातत्याने सांगतायत की आम्ही बैठका घेतोय, आम्ही लोकांशी बोलतोय. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, विनायक राऊत आणि या लोक टोळींना सांगेन, तुम्हाला खरंच अगर कोकणाचं काय पडलंय ना तर बसा लोकांच्या समर्थनात लोकांचं कसं तिथे मन वळेल त्यासाठी प्रयत्न करा. कोकणाच्या भूमीने वर्षानुवर्ष हा बेरोजगारीचा शाप सहन केलेला आहे. जो विषय राजन साळवींना कळला तो विषय त्यांच्याच गटाच्या प्रमुखाला उद्धव ठाकरे विनायक राऊतला का कळत नाहीये ह्याच्यातच राजकारण दडलं एक लक्षात घ्या.
स्वतःच्या मुलाबद्दल प्रत्येक जण चिंता करतो ना. उद्धव ठाकरे आदित्यबद्दल चिंता करतो, तेजस ठाकरेंबद्दल चिंता करतो, विनायक राऊत जितेश राऊत बद्दल चिंता करतो, संजय राऊत त्याच्या मुलीसाठी आणि त्याच्या नातेवाईकांसाठी वाईनच्या कंपन्या उघडतो. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मुलाला मंत्री बनवतो. मग आमच्या कोकणातले आई वडील त्यांची मुलं जेव्हा घरात बेरोजगार बसले असतात तेव्हा त्यांना आयुष्यभर काय बेरोजगारच बघायचं? तुमची मुलं मोठे होत आहेत, श्रीमंत होत आहेत, मोठे मोठे व्यवसाय करतायत लोकांचे भ्रष्टाचार आणि पैसे खाऊन. पण आमच्या मुलांना अगर दोन हाताला काम फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांचे सरकार आणि आमच्या मोदी साहेबांचं सरकार द्यायला प्रयत्न करत असेल तर तुमच्या पोटात का दुखतंय? हे उत्तर उद्धव ठाकरे, विनायक राऊत, संजय राऊत आणि त्या आदित्य ठाकरेंनी द्यावं. धन्यवाद. उदय सामंत तिथे बैठक घ्यायला तयार आहेत. माझं म्हणणं आहे की ते जे संबंधित जे लोक आहेत, मी आज तुमच्याच माध्यमातून परत सांगतो, जोपर्यंत शेवटचा माणूस समाधानी होत नाही, जो विरोधातला आहे, जो त्याच्या मनात शंका आहे, तोपर्यंत प्रकल्प होणारच नाही आहे तिकडे. हे आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतोय. फडणवीस साहेबांनी सरळ स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी सरळ स्पष्ट भूमिका मांडलेली आहे की प्रत्येकाला विश्वासात घेऊनच तो प्रकल्प होणार आहे. तर हे काय आता उर्दूमध्ये बोलत नाही म्हणून उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेला आणि विनायक राऊतला समजत नाही आहे का? की आजकाल त्यांना उर्दूशिवाय दुसरी कुठलीच भाषा येत नाही. म्हणून आमची भूमिका सरळ स्पष्ट आहे आणि त्यावर आम्ही चाललोय. कारण बारसूच्या आंदोलनाच्या वेळेला लाठीचार्ज झाला नाही असं सरकारकडून सांगितलं जात आहे, पण प्रत्यक्षात जे आंदोलनकर्ते आहेत ते हॉस्पिटलमध्ये दाखल आहेत आणि ते सरळ सांगतात की आमच्यावर लाठीचार्ज झाला. ते पोलीस चौकशीमध्ये आणि ह्याच्यामध्ये बाहेर येईल ना. माझं म्हणणं आहे की ते जे तिथे स्पॉटवर होते त्या लोकांचा तो अनुभव आहे. माझ्या हिशोबाने जे काही तिथे दिसत होतं ते प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन दिसत होतं. तिकडे जे अंगावर येत होते त्यांना ते काठी वाजून थांबवत होते. म्हणून मुख्यमंत्री स्वतः सांगतायत, तिकडचे कलेक्टर स्वतः सांगतायत, SP स्वतः सांगतायत. तर मग अगर तिथे काय लाठी त्याच्यावर मग रिपोर्ट येईल, रिपोर्टामध्ये बाहेर येईल ना तो. पण मी एक सरळ सांगतो, अगर सरकारला दडपशाही करायची असते ना तर सरकार आंदोलन मोडून काढू शकतं. पण पहिल्या दिवसापासून आम्ही सांगतोय की आम्हाला लोकांना विश्वासातच घ्यायचं आहे आणि त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय, एक परत सांगतो, उद्धव ठाकरे येईल, 2 तासासाठी उभा राहील, परत सनस्क्रीन लावून येईल आणि परत निघून जाईल. पण आम्हाला याच भूमीमध्ये जगायचं आणि मरायचं आहे. ही आमची कर्मभूमी आणि जन्मभूमी आहे. उद्धव ठाकरे सारखे आम्ही पाहुणे म्हणून येत नाही. विनायक राऊत आज येणार, उद्या परत हरल्यानंतर वकोल्याला निघून जाणार. आमचे घर येते, आमचं मतदान आहे इथे. म्हणून त्या कुठल्याही लोकांना आमच्या नजरेसमोर कुठलाही त्रास होणार नाही एवढी काळजी घेणारे आम्ही लोक आहोत. तिथे उदय सामंत आहेत, राणेसाहेब आहेत, निलेशजी आहेत, आम्ही सगळे आहेत. आम्ही सगळे लोकांच्या मदत राहणारे लोक आहोत. म्हणून आम्हाला वेगळ्या पद्धतीने आमच्या लोकांना अगर लाठ्या लागल्या असतील ना, काल रात्री झोप लागली नसती आम्हा लोकांना. ते आमचे लोक आहेत, त्यांच्यावरची लाठी ही आमच्या अंगावर लाठी, एक लक्षात घ्या. पण आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतोय की आम्ही समर्थन मिळवल्याशिवाय तो प्रकल्प व्हायला देणार नाही. माझ्याही मतदारसंघामध्ये 2 गावं आहेत, ती देवगडची. मी बोलतोय ना, आज निवडून गेलेले सगळे आमदार म्हणजे राजन साळवी असो, 3-3, 4-4 लाख मध्ये निवडून जातात. तिकडच्या दोन्ही ग्रामपंचायती माझ्या आहेत, रामेश्वर आणि गिरियेचे. राजन साळवी तिकडचेच आमदार निवडून गेलेले आहेत. तर त्या लोकांना ते सगळे नागर आम्ही समर्थन करतोय. तर मग उद्धव ठाकरे काय आता वेगळं करणार का? म्हणून बोलतो ना, उद्धव ठाकरेंनी पहिलं बारसूला येण्यापेक्षा राजन साळवीच्या घरात जाऊन बसावं, त्याला जाऊन विचारावं की बाबा तुम्ही सांगा काय आहे. त्यांचा सिनियर मोस्ट आमदार आहे, तो फक्त पेट्या पोचत नाही म्हणून बिचारा मागे राहिलाय. पोलिसांनी विनायक राऊतांना ताब्यात घेतल्यानंतर राजन साळवी पोलीस स्टेशनमध्ये होते. तर आंदोलनकर्त्यांचं मत असं होतं की ज्यावेळी बोलताना त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या त्यावेळी असं म्हटलं की ही फक्त नाटकं चालू आहेत दोन्ही आमदार खासदारांची.
त्यामध्ये वैभव नाईक यांचं पण नाव आहे. कारण का ही नाटकं, तो खासदाराला अटक कशी केली तुम्ही बघितली का? ते अटक होते ते काय ते हां असं स्वतः ढकलत आतमध्ये बसलेला, आणि उगाच त्याची जेल खराब करण्यासाठी त्याला आतमध्ये कशाला घेऊन गेले पोलीस मला कळत नाही. वास आला असेल त्या जेलमध्ये, नंतर फिनाईल टाकायला लागलं असतं. म्हणून एक लक्षात घ्या, लोकांचं म्हणून बोलतो, जे राग आहे, जेवढा राग असेल लोकांचा सगळा दूर करण्यासाठी आम्ही तयार आहोत. आम्ही तयारी दाखवलेली आहे आत्तापर्यंत. कलेक्टरांनी दाखवलेली आहे, पालकमंत्र्यांनी दाखवलेली आहे, सरकारचे प्रति आम्ही सगळे दाखवला तयार. हरकत नाही. शेवटचा माणूस कन्व्हिन्स होईपर्यंत आम्ही लोकांना कन्व्हिन्स करतच राहणार, समाधानी करतच राहणार. त्याच्यामध्ये काही दोन विचार नाही. तर तुम्ही असं म्हणतात आता की काचा जे आंदोलन झालं आणि जे त्याला उग्र स्वरूप मिळालं, तो मातोश्रीवरून आदेश आले. विनायक राऊत यांचं सीडीआर तपासण्याची गरज आहे असं बरोबर आहे. विनायक राऊतांनी काल असं सांगितलं की माझ्या मोबाईलचं सगळं सीडीआर तपासा, जर तुम्हाला त्यात काही मिळालं तर जे आहे ते सरकार. तू तपासा कशाला, तू दाखव ना. तुझ्या मोबाईलचं दाखव, उद्धव ठाकरेचं दाखव, त्याच्या आजूबाजूच्या लोकांना दाखव, तपासा, कळेल कुठून आदेश येत होते, कळेल ना आपल्याला. माझं काय म्हणणं आहे, मी आरोप केला ना, तोंडाने कशाला बोलतो, समोर दाखव ना, सीडीआर दाखव सगळ्यांचे, आजूबाजूच्या लोकांचे, आणि मग कळेल काय सत्य आहे. नितेश राणेंनी काय सांगितलं ना, त्याला तुला फक्त उत्तर देण्यापेक्षा पुरावे दाखव ना. मग मी पण सांगतो मातोश्रीवरून कसे आदेश येत होते पेटवण्याचे, आम्ही सिद्ध करतो. मग धन्यवाद. थँक्यू. सर, एक वेगळा प्रश्न. रविवारी 100 भाग मन की बातचा होतोय, काय आपण विशेष तयारी केली आहे? नाही, पंतप्रधानांचा ऐतिहासिक कार्यक्रम ज्याच्यामध्ये पंतप्रधानांनी देशवासियांची मन की बात खऱ्या अर्थाने ओळखली, आणि ज्या मन की बातमुळे असंख्य देशवासियांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आलेलं आहे. ज्यांच्याबद्दल पंतप्रधान बोलले, अनुभव सांगितलं, त्यांच्या अनुभवावर तुम्ही त्याच्यानंतर अगर बघितले तर त्यांच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आलेलं आहे. आपल्या भारताची प्रतिमा, आपल्या भारताची विविधता, की आपल्या भारतामध्ये कशा पद्धतीने विविध लोक एवढ्या मोठ्या लोकसंख्या देशमध्ये राहतात, स्वतःला सिद्ध करतात, भारताला मोठं करतात, या सगळ्याचं प्रदर्शन करणारं जे मन की बात आहे, त्याच्या उद्या 30 तारखेला 100वा प्रयोग आहे. तो प्रयोग आम्ही प्रत्येक गावामध्ये 100 लोकांना एकत्र करून प्रत्येक गावामध्ये दाखवण्याचं आमचं नियोजन आहे. आमचं नियोजनपेक्षा लोक उत्स्फूर्त पद्धतीने, कालपासून मी त्या संबंधित फिरतोय, मला असं जाणवलं लोकांना उत्स्फूर्त पद्धतीने तो मन की बातच्या कार्यक्रमामध्ये बघायचं आहे, यायचं आहे, अनुभव परत घ्यायचा आहे. म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये ना कोकणामध्ये, प्रत्येक मतदारसंघामध्ये, प्रत्येक गावामध्ये आमच्या पंतप्रधानांचं मन की बातचा 100वा प्रयोग मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या उत्सुकतेने उद्या पाहायला जाईल. थँक्यू.